went to the police station for interrogation on Thursday and Friday, and we have complied with all the conditions. As of today, the matter stands disposed of. There were certain remarks that were made in the judgment by the trial court, and we have specifically pointed them out to expunge certain remarks which changes the nature of the case and is prejudicial in nature. So that's pretty much about it. त्यामुळे देर इज नो क्वेश्चन ऑफ अरेस्ट दॅट इज वॉट द लॉ इज. आणि ते कंप्लायन्स केले, ते सबमिशन केले, स्टेटांनी सबमिट केले की कंप्लायन्स केला म्हणून सेक्शन 35 टूची नोटीस जी धाडिल्ली ताका. आणि एज पर दॅट सिन्स हेज कंप्लायड, हायकोर्ट हेज कम टू कंक्लुजन दॅट देर इज नो रिक्वायरमेंट ऑफ एनी फर्दर प्रोसिडींग टू कंटिन्यू. इंटरव्हेन्शन एप्लिकेशन आणि मेन एप्लिकेशन जी आसा ती आज डिस्पोज केल्या. आम्ही असा मुंबई उच्च न्यायालयाच्या गोवा खंडपीठान आसा आणि आयज त्यांची सकाळी सुभाष वेलिंकर यांच्या अँटिसिपेटरी बेलाची सुनावणी झाली आणि जजान ऑर्डर दिली की अँटिसिपेटरी बेल एप्लिकेशनाची गरज ना, कारण ज्या टायमार पोलिसांनी तांकां आफयले चौकशीक तेन्ना ते हजर जाले. जशी तांकां नोटीस असली पोलिसांची की तुमी आमी आपय तुमी या आमच्या पोलीस स्टेशनार म्हणून. तशेंच फाटल्या बिरेस्तार आनी शुक्रार म्हणजे 10 आणि 11 ह्या 2 दिसांक सुभाष वेलिंकर हांच्यांनी दिवचल पोलीस स्टेशनान हाजेरी लायली आणि त्यांची जी कितें कारवाय आसली तांकां ताणें मदत केली. आणि हे सगळें पळयतना आयज हायकोर्टाच्या जजान अशें सांगलें की जर त्यांच्या कारवाईक त्यांनी जर मदत केल्या, जर ते पोलीस स्टेशन गेला जाल्यार अँटिसिपेटरी बेलाची कांयच गरज ना. तशेंच 5 जाणांनी इंटरव्हेन्शन एप्लिकेशन फायल केल्लें, तेची गरज ना अशें जजान नमूद केलें. आणि सांगलें की हे इंटरव्हेन्शन जे आसा ते ट्रायलच्या टायमार तुमी घालूं शकता आणि ट्रायल चालू आसता तेन्ना तुमी हे इंटरव्हेन्शन एप्लिकेशन्स तुमचे जाय जाल्ले. सद्या अशी ऑर्डर्स हायकोर्टान दिल्या की सुभाष वेलिंकर यांची अँटिसिपेटरी बेल आणि सगळे 4 इंटरव्हेन्शन जे एप्लिकेशन आसली ती सगळी जी आसा ती डिस्पोज केलेली आसा, यांची गरज ना अशी सांगलेली आसा. आणि तात्पुरतो जो उच्च न्यायालयान दिलासो दिल्लो आसा सुभाष वेलिंकर हांकां, फुडें जे कारवाई जी आसा किंवा फुडें जी तपास जो आसा तो चालू उरतलो. पूण सद्याक ही अपडेट आसा की सुभाष वेलिंकर यांची अँटिसिपेटरी बेल जी आसा ती डिस्पोज जाल्लेली आसा. गोमंतक TV खातीर अन्याय समान